अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय आज आपण श्री गुरुदेव दत्तांचा अत्यंत प्रभावी आणि एकदम सोप्पा मंत्र पाहणार आहोत हा मंत्र एकदम सोप्पा आणि छोटा असेल तरीही त्याचा प्रभाव तुम्हाला खूप मोठा दिसून येणार आहे कोणत्याही प्रकारची नकारात्मकता भूतबाधा वाईट दोष जर घरामध्ये तुमच्या दिसून येत असतील त्यांना नक्कीच फक्त या मंत्राचा जप करा तुम्हाला शंभर टक्के अनुभव हा येणारच चला तर या दिव्य मंत्राला सुरुवात करूयात श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्रीगुरुदेवदत्त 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 श्रीगुरुदेव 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 दत्त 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 श्रीगुरुदेव दत्त श्रीगुरुदेव दत्त श्रीगुरुदेव दत्त श्रीगुरुदेवदत्त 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 श्रीगुरुदेव दत्त श्रीगुरुदेवदत्त श्रीगुरुदत्त श्रीगुरुदेवदत्त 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 दत्त श्रीगुरुदेवदत्त श्रीगुरुदत्त श्रीगुरुदेवदत्त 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 दत्त श्रीगुरुदेवदत्त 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 श्रीगुरुदेवदत्त

श्रीगुरुदेवदत्त श्रीगुरुदेवदत्त श्रीगुरुदत्त श्रीगुरुदेवदत्त श्रीगुरुदेवदत्त दत्त श्रीगुरुदेवदत्त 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 श्रीगुरुदेवदत्त

श्री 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 गुरुदेव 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 दत्त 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 गुरुदेव दत्त श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्त त्त श्रीदेवदत्त श्रीगुरुदेवदत्त महाराज की जय जय श्री स्वामी समर्थ